आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कुडाळ तालुक्यात डेंग्यूनं थैमान घातले. याच पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. याला रोखण्यासाठी तहसीलदार कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील नागरिकांनी आठवड्यात 1 दिवस कोरडा दिवस पाळावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. मी डॉक्टर संदेश कांबळे, तालुका आरोग्याधिकारी आणि अतिरिक्त जिल्हा आरोग्याधिकारी सिंधुदुर्ग. कुडाळ तालुक्याचं जर डासाचं आजारांचं प्रमाण जर बघितलं तर गेल्या 2 महिन्यामध्ये 77 पेशंट नवीन डेंग्यूचे मिळालेले आहेत आणि प्रामुख्याने हे डासांमुळे होणारे आजार असल्यामुळं डास उत्पत्ती स्थानं आणि इतर नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कसाल PSC अंतर्गत आणि कसाल गावामध्ये 17 रुग्ण आपल्याला डेंग्यूचे मिळालेले आहेत. त्याचबरोबर डिगसमध्ये 8 मिळालेले आहेत. त्यानंतर पंदूरमध्ये 5 आणि वर्धेमध्ये 5, बावमध्ये आपल्याला 4 रुग्ण. अशा ही जी मेजर ठिकाणं जी आहेत तिथं जास्त रुग्ण सापडलेले आहेत. त्याचं एखाद्या व्यक्तीला डेंग्यूचा आजार झाल्यानंतर त्याचं निदान लवकर होणे आणि उपचार व्यवस्थित होणं गरजेचं असल्यामुळं आपल्या सगळ्या रुग्णांना आणि सगळ्या नातेवाईकांना आव्हान आहे की आपल्या घरामध्ये एखाद्याला जर ताप आला असेल तर त्यांनी सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन त्याचं निदान करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यांच्यावर औषधोपचार लवकरात लवकर चालू केला तर जे प्लेटलेट कमी आल्यानंतर जी धावाधाव होते ती आपली होणार नाही आणि म्हणून आपल्याला नियंत्रण आणणं सोपं पडेल. दुसरी गोष्ट, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्याकडे जे पेशंट्स येत आहेत व्हायरल फिवर म्हणून येत आहेत आणि प्रत्येक व्हायरल फिवर हा डेंग्यूसुद्धा असू शकतो. हे डोक्यात ठेवून जर आपण थोडंसं काम केलं आणि एखाद्या पेशंटला डेंग्यू सदृश्य जर काय वाटलं, त्याने सिम्पटम्स वाटले तर त्यांनी सरकारी दवाखान्यात पाठवून त्याची चाचणी मोफत करून घेतली तर त्याचं निदान लवकर होईल. दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी लोकं जे आहेत ते ओव्हर काउंटर मेडिसिन्स घेतात, मेडिकलमध्ये जातात आणि मला ताप आला आहे म्हणून गोळ्या देतात. तर मला सर्व मेडिकल असोसिएशनला सुद्धा आवाहन करायचं आहे, तुमच्याकडे आलेल्या लोकांना त्याला जर ताप असेल तर त्याला डोलो देऊ नका असं मी म्हणणार नाही, पण त्याचं निदान करून घे हा जर सल्ला आपल्यामार्फतसुद्धा जर दवाखान्यात तुम्ही पाठवलं तर ते लवकर होणार आहे. दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर जे आहेत त्यांना सगळ्यांना आव्हान आहे की त्यांच्याकडे येणारे जे ताप रुग्ण आहेत त्यांची माहिती त्यांनी सेपरेट ठेवावी आणि ही माहिती सरकारी यंत्रणेला जर दिली तर त्यांच्यापर्यंत पोचणे, त्यांचा मोबाईल नंबर जर घेऊन ठेवला तर त्यांच्यापर्यंत पोचणे आणि त्यांचा फॉलोअप घेणे, तो बरा आहे का पेशंट, ह्याच्यासाठी निश्चित आम्हाला आरोग्य कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात येतील. त्यामुळे आपण सगळेजण गणपतीच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या लोकांना ह्या मलेरिया, डेंग्यूपासून आणि चिकनगुन्यापासून दूर ठेवण्यासाठी आपण सगळ्या प्रमाणात गावामध्ये असेल किंवा नगरपंचायतमध्ये असेल फॉगिंग असेल, आबेटिंग असेल, डास उत्पत्तीस्थाने कमी करणं असेल, विंडपाईपवर जाळ्या लावणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर उपाययोजना केला तर निश्चितच आपण ह्या आजारावर नियंत्रण करू शकतो. ह्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला हवं आहे. हेच आव्हान सन्माननीय तहसीलदार साहेब आणि आम्ही आजच्या मीटिंगमध्ये घेतलेलं असून त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभेल. जे लोक हे आहेत मेकॅनिक्स आहेत किंवा टायरवाले आहेत त्यांनासुद्धा आव्हान करण्यात येत आहे किंवा भंगारवाले आहेत त्यांनीसुद्धा ह्याच्यामध्ये आपलं जे काम आहे तिथं डास उत्पत्ती होणार नाही ह्याच्यासाठी योग्य पद्धतीनं काळजी घेणं गरजेचं आहे. किंवा नवीन जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, नवीन बिल्डिंग्स आहेत त्या ठिकाणीसुद्धा डास उत्पत्ती स्थानं निर्माण झालेली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, तीसुद्धा नष्ट करणे. या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या सहयोगाने शाळा असतील, अंगणवाडी असतील, त्यांचे परिसर असतील, सरकारी सर्व खात्याचे सगळे कार्यालय असतील, यांनी आपण स्वतःची परिसर स्वच्छता करून घेतली तर ते निश्चितच आपल्याला ह्याच्यासाठी सगळ्यांना मदतीचं होईल. एवढं आव्हान माननीय तहसीलदार अमोल फाटक सर आणि तालुका आरोग्याधिकारी म्हणून डॉक्टर संदेश कांबळे आणि आमचं सर्व टीम करतो की आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लाभेल. आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं. आरोग्य कर्मचारी आपल्यासाठी मदतीसाठी आहेत एवढं लक्षात ठेवून त्यांच्या जे काही सूचना असतील, ज्या काही त्यांनी सांगितलेल्या गोष्टी असतील त्याचं पालन करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. मी अमोल पाठक, तहसीलदार कुडाळ, आणि आज या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये जे काही आपत्तीप्रवण परिस्थिती निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्यामध्ये डेंग्यू असेल, मलेरिया असेल,
स्पायसिस असेल, तर या अनुषंगाने काय उपाययोजना करता येतील आणि काय आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय योजता येतील या दृष्टीनं आज सर्व संबंधित विभागाची मीटिंग घेण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीनं सगळ्यांना व्यवस्थित सूचना देण्यात आलेल्या आहे. तर सध्या जी काही परिस्थिती आहे ती डासांमुळे जे काही वेगवेगळे आजार पसरत आहेत, साथरोग तयार होत आहे, त्या संबंधाने तयार झालेले आहे. त्यामुळे आपल्याला डासाची उत्पत्ती आणि प्रसार कशा पद्धतीनं रोखता येईल, त्यांची उत्पत्ती स्थानं कशा पद्धतीनं नष्ट करता येईल यावरती नियोजन झालेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व कुडाळवासियांना, कुडाळ तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो आहे की आपल्या आजूबाजूला जे काही डबके साचले असतील की ज्या ठिकाणून डासाची उत्पत्ती होणं शक्य आहे असे डबके असतील, पाण्याचे साठे असतील, ते आपण ABT म्हणजे त्याचं निर्जंतुकीकरण करून घ्यावं किंवा आपण आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा का जेणेकरून हे उत्पत्ती स्थानं नष्ट होतील. आणि तसेच आपल्या आजूबाजूच्या घराच्या परिसरामध्ये तसेच सार्वजनिक स्थळावरती सर्वांनी स्वच्छता पाळावी आणि आपल्या सर्व जे काही आजूबाजूचा परिसर आहे तो स्वच्छ ठेवून डासांचा उत्पत्ती आणि प्रसार होणार नाही याची दक्षता घ्यावी का जेणेकरून हे जे डासांमुळे होणारे आजार आहेत हे आपल्याला वेळीच नियंत्रणात आणता येतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.